हा जो आमचा देवस्थानचा पेडण्याचा जो दसरोत्सव आहे तो रात्री काल जो महानवमी झाली त्या दिवशी जे शेवटची पालखी झाली व त्यानंतर रात्री 12 वाजता हर हर महादेव या गजराने या वर्षीच्या दसरोत्सवाला प्रारंभ झालेला आहे। तर आता दसरोत्सवाला प्रारंभ झाल्यानंतर आज जो विजयादशमी आहे त्या दिवशी जी नवरात्रोत्सवात आम्ही जे घट बसवलेले होते श्री भगवती देवी मंदिरात त्यांचं घटोत्पादन आता झालेलं आहे आणि ते उत्थापन झाल्यानंतर आता सामूहिक गाराणं झालं। त्यानंतर आता संध्याकाळी 5 वाजता जे आमचा देवस्थानचा सोनं लुटण्याचा जो कार्यक्रम आहे तो व्हायकाउंटचं ग्राउंड आहे इथे श्री व्हायकाउंट हायस्कूल आहे तिथे प्रदीप देशप्रभू यांच्या घराखाली जी जागा आहे त्या जागेवर सोने लुटण्याचा कार्यक्रम असतो तो ठीक 5 वाजता इथे होणार आहे। त्यानंतर ते सोनं सगळे भाविक जमून ते सोनं सगळ्या मंदिरात ठेवतात व प्रत्येक आपतेष्टांना देवाणघेवाण करतात। त्यानंतर रात्री 9 वाजता जो चिऱ्या अर्पण करण्याचा जो कार्यक्रम असतो जे भाविक ज्यांनी खास करून नवस केलेले असतात आपले काम होण्यासाठी आणि त्याची कामाची पूर्तता झाल्यानंतर ते भाविक ती चिरं अर्पण करतात श्रीरवळनाथाला व बुद्धनाथाला। चिरं म्हणजे काय? चिरं म्हणजे 9 वारी लुगडी असतात ती लुगडी खामकाठी असते आम्ही तरंग जी बांधतो त्या खामकाठीवर ती घालून तिथे सांगणं केलं जातं आणि ते सांगणं झाल्यानंतर त्यांचा नवस फेडला जातो। त्यानंतर ती चिरं जी गेल्या वर्षीची वगैरे आहे जुनी ती चिऱ्यांच्या मिऱ्या काढल्या जातात तिथे अधिष्ठान मंदिरात आणि त्या अधिष्ठान मंदिरात त्या मिऱ्या काढल्यानंतर ती सगळी लुगडी बांधून रात्री 11:30 वाजता तिथे सामूहिक गाराणे झाल्यानंतर श्री देवरवळनाथ मंदिराकडे आणली जातात वाजत गाजत आणि तिथे उद्या सकाळी एकादशीच्या पहाटे 4:30 वाजेपर्यंत ती तरंग श्री देवरवळनाथ व श्री बुद्धनाथ या तरंगांचं जे नेसवणं असतं ते नेसवली जातात। त्यानंतर 4:30 वाजता ते 5च्या दरम्यान त्यांची मिरवणूक काढली जाते व ती जे करपेचं जे निवासस्थान आहे मंदिर तिथे ती जातात तिथे त्यांची पूजा वगैरे होते व त्यानंतर ती तरंग इथे बाजारपेठेतून या जी आमचं भगवती हे आहे पटांगण म्हणजे राजांगण नाही पटांगण भगवती पटांगण या पटांगणात त्यांचं विधिवत शिमोल्लंघन होतं। ते शिमोल्लंघन झाल्यानंतर ती जी तरंग आहे ती श्रीदेव जो हा आमचा मांगर आहे कोटखरवाड्याला त्या मांगरात ती जातात। तिथे उद्या एकादशी दिवशी संपूर्ण दिवस त्यांचा निवास तिकडे असतो। त्यानंतर त्यांची तिथे पाहुणेर वगैरे होतो व रात्री एकादशी दिवशी रात्री 12 वाजता ती तरंग तिकडून सोडली जातात तिथे कौल होतो व कौल झाल्यानंतर ती तरंग इथे पटांगणात येतात भगवती पटांगणात व भगवती पटांगणात इथे भगवती मंदिरात जो कौल असतो मानाचा तो झाल्यानंतर ती पटांगणात येऊन इथे सामूहिक कौल होतो। पहिल्यांदा मानकऱ्यांचा कौल असतो 5 मानकरी आहेत ग्रामस्थ त्यांचा होतो व त्यानंतर सर्व भाविकांना इथे कौल दिला जातो। तो जवळजवळ 3:30-4 वाजेपर्यंत झाल्यानंतर ती तरंग अधिष्ठान मांगर इथे जायला इथून निघतात व ती बाजारपेठेतून विविध ठिकाणी जे कौल असतो ते दिल्यानंतर ती अधिष्ठान मांगरात उद्या सकाळी 5 वाजेपर्यंत पोचतात व त्यानंतर
जो कार्यक्रम आहे याचा दसरोत्सवाचा, तो मग सगळा पूर्ण अधिष्ठान मंगळात सुरू होतो व त्यानंतर पौर्णिमेपर्यंत ती तरंग अधिष्ठान मंगळात राहणार.